श्री विनायक सुझुकी कुडाळ। सर्व मोटरसायकलवर सुझुकी कडून 10 वर्षांची वाढीव हमी, कमीत कमी डाऊन पेमेंट मध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी। त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी, नियम आणि अटी लागू। अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423 98 97 81 आणि 9423 98 97 82। कोकणामध्ये विद्यार्थ्यांमध्ये टॅलेंट आहे आणि ते टॅलेंट बाहेर येण्यासाठी विज्ञान प्रदर्शनाची गरज असते आणि तेच विद्यार्थी प्रदर्शन आपण बघतोय ते कणकवलीत आता या विद्यामंदिर हायस्कूलमध्ये आपण सुरू आहे। याच टॅलेंटच्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या तालुक्यातील गावातील विद्यार्थी हे या विज्ञान प्रदर्शनात सहभागी झालेले आहेत। आपण एकंदरीत बघतोय की ह्या जो एक विद्यार्थी आहे नेमकं काय सांगशील, काय आहे हे? आम्ही पॉल्युशन कंट्रोलवर प्रोजेक्ट बनवलेला आहे। ह्याच्यात आम्ही कार्बनचा इस्तेमाल करून शहरात मोठ्या शहरात पॉल्युशन जास्त असतो त्याच्यावर आम्ही प्रोजेक्ट बनवले आहे। ते कार्बनची रॉड यूज करून आम्ही पॉल्युशन क्लीन करणार आणि इथून वरून हवा साफ हवा निघणार आणि इथे जे पार्टिकल अडकले आहे त्याचा यूज करून आपण इंक बनवू शकतो, टायर मजबूत करू शकतो, सिमेंटमध्ये पण यूज करून मजबूत करू शकतो आणि केबल बनवू शकतो आणि वेगवेगळ्या वस्तू बनवू शकतो। निश्चितच प्रदूषण टाळण्यासाठी हा एक प्रोजेक्ट आहे, एक खूप चांगला दुसरा एक प्रकल्प आहे त्यांनी बनवलेला सायन्सचा एक्झिबिशन। काय सांगशील, काय आहे नेमकं? आपण सिटीमध्ये आपण हा पंखा आहे ना, हा पंखा फिरल्यावर ह्याच्यात एनर्जी स्टोअर होते। एनर्जी स्टोअर झाल्यावर ह्या रात्री जे आपण लाईट लावतो त्या सुरू होतात व इकडे एक फॅन आहे, या फॅननुसार पण ही लाईट पेटते। असं बनवलं मी। निश्चितच अन्य काही विद्यार्थी आहेत, काय सांगाल तुम्ही नेमकं काय बनवलंय, काय आहे हे? ही आता मी डोंगरावरील पवनचक्की बनवलेली आहे। डोंगरावर असल्यामुळे ही जास्त प्रमाणात फिरते, हवेचा दाब असल्यामुळे, त्यामुळे हे फास्ट फिरल्याने इथं वीज जनरेट होऊन इथं फास्ट लाईट लागते। आणि वीज निर्मितीचा प्रकल्प आपण बनवलाय, खूप लहान मुलं आहेत आणि खूप चांगल्या प्रकारचे त्यांनी प्रोजेक्ट सायन्स प्रोजेक्ट बनवले आहेत। काही मुली देखील आहेत, काय आहे नेमकं हे? आपल्या घरातील जळमट किंवा कोळ्यांची जी कौष्टे असतात ती काढण्यासाठी आपण झाडूचा उपयोग करतो, पण झाडूने ते पूर्ण निघत नाहीत। त्यामुळे ह्याचा उपयोग करण्यासाठी आम्ही टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवल्या आहेत। का आमच्या खेळण्यातलाच फॅन किंवा सिरीज, आमच्या ह्याच्यातला फुट्टा किंवा पाईप असं खूप हे केलेलं आहे आणि फक्त 100 रुपयात आपण झाडू घेतो, त्याच 100 रुपयात आम्ही हे बनवण्याचा प्रयत्न केला। ज्या वृद्ध महिला असतात त्यांना हे करणं कठीण वाटतं, त्यासाठी आम्ही हा प्रयत्न केला आहे। त्यासाठी फक्त बॅटरी आणि सिरीज ह्यासाठी फक्त पैसे वापरले आहेत, बाकी सगळं आम्ही काढलेलं आहे। त्याच्यानंतर ह्यात आम्ही ब्रश बनवले, ह्या ब्रशना इथे चिटकवल्यावर तो फॅन फिरतो आणि पूर्ण हे होतं। त्यामुळे आपल्याला खूप कष्ट करण्याची गरज नाही, वृद्ध महिला फक्त हे करून हे करू शकतात। थँक्यू। टाकाऊपासून टिकाऊ असं आहेत आणि बघितलं तर देखील अन्य देखील प्रकल्प आहेत। ह्या मुलीने एक चांगला प्रकल्प केला, काय सांगशील, काय आहे हे? सर हे आहे म्हणजे मल्टिपल स्टेम, म्हणजे बहुगुणी स्टेम। हे इथे जॉईन केलं ते हे मोठं होणार आणि ते इथे ग्रीप म्हणजे सायकलचा ब्रेक, टाकाऊपासून टिकाऊ म्हणजे सायकलचा ब्रेक हे इथे जॉईन करावं लागेल आणि मग ते सायकलचा ब्रेक ग्रीप देणार। म्हणजे त्यापासून आपण सीझर लावून फळं फुलं काढू शकतो। परत साप पकडण्यासाठी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि हे महिलांसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण बल्ब महिलांना जमत नाही शिडी आणि वापरून, त्यामुळे महिलांसाठी पण खूप धोका असतो त्याने आणि ह्याने खूप चांगल्या प्रकारे टाकाऊपासून टिकाऊ हा एक प्रकल्प आहे। दुसरा एक प्रकल्प या विद्यार्थ्यांनी केलेला आपण बघतोय, याचं जे वॉटर म्हणजे पाणी शुद्धीकरण प्रकल्प आहे असं एकंदरीत। काय सांगशील या प्रकल्पासंदर्भात? माझ्या प्रकल्पाचं नाव बेसिंगच्या पाण्याचा पुनर्वापर। यामध्ये आपण शौचालयामध्ये जातो, शौचालयामध्ये फ्लश टँक असतो, हे फ्लश टँकमध्ये आपण स्वच्छ पाणी वापरतो। ह्याच्यामुळे पाण्याचे नुकसान तर होते, त्याचबरोबर आपण वॉशिंग मशीनमध्ये जे पाणी वापरतो ते असेच बाहेर सोडलेले असते, त्यामध्ये आपण हात धुणार ते पाणी इथे फ्लश टँकमध्ये जाणार, ते स्वच्छतेसाठी आपण वापरू शकतो। त्यामुळे पाण्याची बचत पण होते व पाण्याचा पुनर्वापर होतो। निश्चितच पाण्याची बचत आणि पुनर्वापर हे महत्त्वाचं आहे, कारण पाणी अडवा आणि पाणी जिरवा असं म्हटलेलं आहे। त्याच अनुषंगाने पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी
पाणी जे आहे ते महत्त्वाचं आहे आणि ते वापरण्यासाठी हे प्रोजेक्ट आहे. विविध प्रोजेक्ट इथे आपण सायन्सच्या माध्यमातून बघितले आहे. या कणकवलीमध्ये विद्यार्थ्यांनी केले आहेत आणि खरोखर विद्यार्थ्यांमध्ये टॅलेंट आहे हेच आपल्याला इथे केंद्रित दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली.